आपल्या देशात कलाकारांची कमी नाही। अगदी खेड्यापाड्यात सुद्धा असे अनेक कलाकार आहेत ज्यांच्या टॅलेंटची खाण असते, परंतु आजवर अडगळीत पडलेले हिरे सोशल मीडियाच्या माध्यमातून जगासमोर येत असतात। इंटरनेटच्या जगात कधी काय व्हायरल होईल आणि कुणाचं कसं नशीब बदलेल हे सांगता येत नाही। इंटरनेटमुळे रातोरात स्टार झालेले अनेक जण आपण पाहिले आहेत। आताही एका महिलेच्या गाण्याचा व्हिडिओ समोर आला आहे। महाबळेश्वर जवळच्या पाचगणी येथील पारशी पॉइंट इथे ही महिला दिसली। तिच्या आवाजाने सर्वच जण आश्चर्यचकित झाले असून तिने सुनो सजना हे गाणे गायले आहे। सलमान सय्यद या युजरने हा व्हिडिओ शेअर केला असून 1 लाखापेक्षा जास्त लोकांनी या व्हिडिओला लाईक केले आहे। अतिशय साध्या दिसणाऱ्या या आजीच्या आवाजांची अनेकांनी तारीफ केली आहे। अशा कलाकारांना सर्वांनी सपोर्ट केला पाहिजे असे लोकांचे म्हणणे आहे। सुनो सैना पपी। थँक्यू। ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा। आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या।